नमस्कार, मी शेफ मानसी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं रुचकर मेजवानीमध्ये स्वागत करते। आज आपण बघणार आहोत आंबट गोड असं मिरचीचं पंचामृत। तर चला सुरुवात करूया। सुरुवातीला आपण पॅन घेतलाय आणि आपण गॅस पेटवूया। पॅन मध्ये मी 2 चमचे तेल घालते। पंचामृत सहसा सणावाराला जास्त बनवतात। खरं तर तो डावीकडचा पदार्थ आहे। ताट वाढताना आपण उजवीकडचे आणि डावीकडचे असं आपण भाग करून ताट वाढतो। डावीकडे चटण्या, कोशिंबीर, दाण्याची चटणी, पंचामृत असे हे प्रकार सगळे तिथे येतात आणि उजव्या साईडला आपल्या ज्या सगळ्या भाज्या असतात त्या आपण वाढतो। तेल आता आपलं गरम झालंय, त्यामध्ये आपण आता थोडी मोहरी घालूया, थोडं जिरं घालूया, कढीपत्ता, अगदी थोडी हिंग घालायची आहे आणि आपण हे मिक्स करून घेऊया। इथे मी 4 ते 5 मिरच्या बारीक चिरून घेतल्या, त्या सुद्धा आपण यामध्ये घालूया। 1 छोटा चमचा लसूण अद्रकची पेस्ट, आता यामध्ये मी घालणार आहे 2 मोठे चमचे जाडसर असा दाण्याचा कूट। कोणी कोणी अख्खे दाणे सुद्धा घालतात आणि अर्धा चमचा तिळाचा कूट। सोबतच इथे मी आपला सुकलेल्या खोबऱ्याचा खीस घेतलाय, तो सुद्धा मी यामध्ये 2 चमचे घालते। यामध्ये तुम्ही तुकडे सुद्धा घालू शकता। खोबऱ्याचा सुगंध येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचंय, साधारण 1-2 मिनिटं। अशाच वेळेस आपण यामध्ये थोडी हळद घालूया, अगदी थोडं तिखट घ्यायचंय, लाल तिखट, कारण आपण मिरच्या घातलेल्या आहेत अगोदरच। अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धने पावडर। वा, छान आता आपल्या खोबऱ्याला सुगंध सुटलाय। त्यामध्ये मी आता इथे 1 वाटी हा पूर्ण चिंचेचा कोळ घेतलाय, तो मी यामध्ये घालते। आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया। आणि इथे मी छोटी वाटी गूळ घेतला आहे, तो सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचा आहे। पूर्ण घालावं लागेल, कारण आपण चिंचेचा कोळ पूर्ण घेतला आहे। 1 वाटी, मोठी वाटी। एक वाटी पाणी घेतलंय मी। मीठ आपल्याला सगळ्यात शेवटी घालायचं आहे, कारण गुळाला सुद्धा पाणी सुटणार आहे आणि एक चकाकी येईल तेव्हा आपलं पंचामृत रेडी झालंय असं समजायचंय। तोपर्यंत आपण याला वाफेवर शिजू देऊया आणि पंचामृत शिजल्यानंतर आपल्याला मीठ घालायचंय। मी ते झाकण लावून 2 मिनिटं शिजू देते। एकदा बघून घेऊया शिजलाय का। नाही, अजून नाही शिजलंय, आपल्याला अजून थोडं शिजवावं लागेल। जेव्हा आपल्या पंचामृताला एक चकाकी येईल ना, याचा अर्थ आपलं पंचामृत छान असं शिजलंय असं समजायचं। आता याच वेळेस मी थोडी कोथिंबीर यामध्ये घालते। कोथिंबीर पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायची तर तुम्ही घालू शकता। अजून एक 5 मिनिटं आपण होऊ देऊया। चला एकदा बघूया परत। सुगंध तर मस्त येतोय, पण अजून आपल्याला वेळ आहे शिजण्यासाठी। आता फक्त 2 ते 3 मिनिटं आपण होऊ देऊया, मग आपलं पंचामृत तयार। पुन्हा मी झाकण ठेवते। चला आता आपण एकदा बघून घेऊया। वाव, आपलं इथे पंचामृत रेडी झालंय। आता आपण यामध्ये मीठ घालूया चवीप्रमाणे। मी एकदा हलवून घेऊया। आपलं यामधलं पाणी सुद्धा छान आटला गेला आहे, शिजला गेला आहे। गूळ पण छान नरम मेल्ट झाला आहे आणि आपली जी चिंचेचा कोळ जो होता ना, तो सुद्धा छान शिजला गेला आहे। चला मी आता गॅस बंद करते आणि आपण आता सर्व करायला घेऊया। आणि इथे तयार आहे तुमचं आंबट गोड असं मिरचीचं पंचामृत। याचा आनंद तुम्ही गरम गरम वरण भातासोबत, तूप, लोणचं, पापड आणि सोबत पंचामृत। एकदा हा बेत नक्की करा आणि मला कळवा की कसा झाला। अशाच छान छान रेसिपीसाठी बघत राहा रुचकर मेजवानी।